कायदेशीर मार्गाने आंदोलन केल्यानंतर शासनाने आम्हाला गांभीर्याने घेतलं नाही। त्यामुळे आज आमच्यावरती हे वेळ आलेली आहे की स्वतःचं तोंड काळं करून ह्या प्रशासनाचा शासनाचा निषेध आम्ही केलेला आहे। तुमच्या काय मागण्या आहेत? पुनर्वसनाच्या संदर्भात वेगवेगळ्या मागण्या आम्ही प्रशासनाकडे वेळोवेळी दिलेल्या आहेत। आज आमची मागणी 35 खातेदारांना फेब्रुवारीमध्ये शासनाने प्रशासनाने जे आश्वासन दिलं की यांना जमिनीचं वाटप केलं पाहिजे, जे प्रशासनाच्या चुकीमुळे पुनर्वसनापासून वंचित राहिलेत त्याच्यावरती अंमलबजावणी गेले 8-9 महिने होत नाहीत, ती होण्यासाठी आज आम्ही पहिली मागणी आमची ती आहे। दुसरी मागणी आमची अशी आहे की पुनर्वसित खातेदार यांना सातारा जिल्ह्यामध्ये मिरगाव येथे जमीन वाटप केली होती। एजंटांनी त्यांचं घर जमीनदोस्त करून त्यांना तिथून पळवून लावलं। ह्याची साधी जबाबदारी प्रशासन घेत नाही। जर शासनाच्या प्रोजेक्टमुळं आम्ही पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात गेलो आणि सातारा जिल्ह्यामध्ये जर आमच्या प्रकल्पग्रस्तांचं घर पाडून त्याच्यावर अन्याय होत असेल तर याची साधी जबाबदारी किंवा दखलही हे प्रशासन घेत नाही। त्यामुळे आज आम्ही आमच्या तोंडाला काळं फासून ह्या शासनाचा निषेध केला आहे। यापुढचं पाऊल काय असेल? यापुढचा आता अंतिम इशारा गेली प्रदीर्घ काल हा लढा आम्ही देतोय आणि आता आमचा शेवटचा इशारा आहे की आम्ही जर आमच्या विहित मुदतीमध्ये मागण्या पूर्ण झाल्या नाही तर सर्व धरणग्रस्त ह्याच नीरा देवघर धरणामध्ये जलसमाधी घेऊन आमचं आयुष्य आम्ही संपवून टाकू। तसंही प्रशासनाने आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे। नाव सांगा तुमचं. संतोष दिघे, हिरडोशी।